धमाका ऑफर सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। सिंधुदुर्ग वासियांसाठी खास मर्यादित कालावधीची ऑफर, फ्री कार एसी चेकअप, कार रिपेअरिंग लेबर चार्जवर 25% घसघशीत सूट। आमच्या खास सुविधा, मारुती सुझुकी पहिली, दुसरी आणि तिसरी सर्व्हिस उपलब्ध, कॅशलेस ऍक्सिडेंट सुविधा आणि इन्शुरन्स रिन्युअल, फ्री पिकअप अँड ड्रॉप सुविधा, प्रोफेशनल डेंटिंग आणि पेंटिंग, आकर्षक AMC वार्षिक देखभाल ऑफर्स। आम्ही कशासाठी ओळखले जातो तर कमी किंमत, उत्कृष्ट दर्जा, कुशल मेकॅनिक, ग्राहकांचा अढळ विश्वास। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 99 55 66 36 55 आणि 96 19 58 12 34। तुमच्या कारची काळजी आता आमच्या जबाबदारीवर।